विभाग 2 पेपरचं नाव स्थूल अर्थशास्त्र, पेपर क्रमांक 3. त्यातला आपण तिसऱ्या टॉपिकमध्ये शेवटचा पॉईंट्स पाहतो आहोत. शेवटच्या मुद्द्याचं नाव आहे निर्देशांक. निर्देशांकाला सूचक अंक म्हणतात. निर्देशांक म्हणजे पैशाचं सापेक्ष मूल्य होय. पैशाचं सापेक्ष मूल्य काढण्यासाठी निर्देशांक तयार केला जातो. निर्देशांक कळत असताना निर्देशांकाची व्याख्या अशी केली जाते की मूळ वर्ष व मूळ वर्षातील वस्तूंच्या किमती व चालू वर्षातील वस्तूंच्या किमती यांची तुलना केली असता मूळ वर्षातील चालू वर्षातील वस्तूंच्या किमतीची तुलना केली असता मूळ वर्षात वस्तूंच्या किमती वाढल्या आहेत की घटल्या आहेत हे पाहणे म्हणजेच पैशाचं सापेक्ष मूल्य होय. आणि या सापेक्ष मूल्यावरून पैशाचा निर्देशांक काढला जातो. मागील तासाला आपण निर्देशांक म्हणजे काय ते पाहिलं. निर्देशांकाची रचना कशी केली जाते ते पाहिलं. निर्देशांकाचे वेगवेगळे प्रकार पाहिले. आज आपल्याला पाहायचं आहे असा निर्देशांक तयार करत असताना म्हणजे पैशाचं सापेक्ष मूल्य ठरवित असताना कोणत्या अडचणी येतात. त्या अडचणी पाहत असताना पहिली अडचण आहे मूळ वर्षाची निवड. मूळ वर्षाची निवड करणे हे निर्देशांक तयार करण्यातील सर्वात महत्त्वाची अडचण आहे. कारण मूळ वर्ष हे सर्वसामान्य वर्ष असावे लागते, परंतु असे वर्ष शोधून काढणे कठीण असते. मूळ वर्षात युद्ध, भूकंप, महापूर यासारख्या नैसर्गिक आपत्ती येता कामा नाहीत. चलनघटही मोठ्या प्रमाणात झालेली दिसून येता कामा नये. म्हणजेच मूळ वर्ष हे सर्वसाधारण वस्तूच्या किमती सर्वसाधारण असणारं वर्ष असावं लागतं. त्या अशावेळी मूळ वर्ष म्हणून कोणतं वर्ष निवडावं याची अडचण निर्देशांक तयार करताना येते. मूळ वर्ष निवडताना जर काही चूक झाली तर निर्देशांक चुकीचा निघतो. म्हणून निर्देशांक तयार करताना पहिली महत्त्वाची कोणती अडचण असेल तर मूळ वर्ष निवडणं अवघड असतं. दुसरी अडचण आहे मूळ वर्ष आणि चालू वर्ष यातील अंतर. निर्देशांक तयार करताना मूळ वर्ष आणि चालू वर्ष यातील अंतर जास्त असता कामा नये. जर जेवढं जास्त अंतर असेल मूळ वर्ष आणि चालू वर्ष यातील अंतर जर जास्त असेल तर निर्देशांक काढणं चुकीचं ठरतं, किचकट गुंतागुंतीचं ठरतं. उदाहरण सांगते. समजा जर 2021 हे चालू वर्ष धरलं. हे चालू वर्ष असताना 2021मधील वस्तूंच्या किमतीची तुलना जर 1857च्या बंडाच्या वर्षातलं मूळ वर्ष धरलं तर ते वर्ष निवडून जर चालणार नाही. कारण त्यावेळेला लोकांच्या राहणीमानात लोकांच्या वापरात असलेल्या वस्तूंच्या फरक असतो आणि असं वर्ष निवडून जर घेतलं तर त्यात तुलना करणं अवघड जातं. शिवाय मूळ वर्षातील बऱ्याच वस्तूंच्या किमती ह्या कमी असतात. चालू वर्षातील वस्तूंच्या किमती वाढलेल्या असतात. काही नवीन वस्तूंची भर पडलेली असते. शिवाय लोकांच्या आवडीनिवडीत फरक पडलेला असतो. त्यामुळं मूळ वर्ष आणि चालू वर्ष यामध्ये जास्त अंतर कामा नये. जेवढं अंतर जास्त अधिक असेल तेवढं निर्देशांक काढणं किचकट व गुंतागुंतीचं बनून जातं. पुढचं आहे वस्तूंची निवड करण्याची अडचण. निर्देशांक तयार करण्यासाठी कोणत्या वस्तूंची निवडाव्यात याबद्दल मतभेद निर्माण होतो. कारण प्रत्येक व्यक्तीची आवड निवड वेगवेगळी असते. प्रत्येक व्यक्ती भिन्न भिन्न वस्तूंची वापर करत असते. अशावेळी वस्तूंची निवड करण्यात अडचणी निर्माण होतात. प्रत्येक व्यक्तीची वस्तूची खरेदी भिन्न भिन्न असते. त्यामुळे प्रातिनिधिक वस्तू निवडणे कठीण जाते. शिवाय आधारभूत वर्ष म्हणजे मूळ वर्ष ज्या वस्तूची निवड केली असेल ती वस्तू चालू वर्षात निवडणं योग्य ठरत नाही. उदाहरणार्थ भारतातील स्वदेशी चळवळ होती. त्या स्वदेशी चळवळीचं काळ हे मूळ वर्ष जर निवडलं तर स्वदेशी चळवळीच्या काळात हातमागाच्या खादीच्या सुती कपड्यांना मोठ्या प्रमाणात मागणी होती. आणि तसंच त्या वर्षाच्या निर्देशांक आणि 2021च्या निर्देशांकाची जर तुलना केली असता तर 2021मध्ये खादी, सुती कपड, मांजरपटाचं जाडभरडं कापड वापरणारे लोक नाहीत. त्याच्याऐवजी 2021मध्ये टेरिकॉट, नायलॉन यासारख्या मिश्र धाग्यांचं कापड वापरणाऱ्या लोकांची आवड निर्माण झालेली आहे. त्यामुळं की निर्देशांक तयार करत असताना वस्तूंची निवड करण्याची अडचण मोठ्या प्रमाणात निर्माण होते. म्हणजेच निर्देशांक तयार करताना मूळ वर्षाची निवड करणं अवघड होतं. मूळ वर्ष व चालू वर्ष यामधील अंतर जास्त असता कामा नये. तिसरं कारण होतं वस्तूची निवड करण्याची अडचण. चौथं कारण आहे योग्य किमतीची निवड करण्यात अडचण येते. निर्देशांकात समाविष्ट केलेल्या वस्तूंच्या योग्य किमती निवडणं बऱ्याच वेळा कठीण असतं. कारण वस्तूंच्या घाऊक किमती आणि किरकोळ किमती म्हणजे होलसेल आणि रिटेल घाऊक आणि किरकोळ किमती ह्या निवडाव्याच्या हा प्रश्न निर्माण होतो. किरकोळ किमती विचारात घेऊन निर्देशांक तयार करायचा का होलसेल किमती विचारात घेऊन निर्देशांक तयार करायचा यामध्ये प्रश्न निर्माण होतो. तसेच वेगवेगळ्या बाजारपेठेत वस्तूंच्या किमती ह्या वेगवेगळ््या असतात. त्यामुळं योग्य, पुरेशी व विश्वसनीय माहिती मिळत नाही. आणि अशी माहिती न मिळाल्यामुळे कुठल्या तरी किमतीची माहिती घेऊन निर्देशांक तयार करताना
निघणारे निष्कर्ष चुकीचे निघू शकतात. 5वे, वस्तूंची संख्या ठरवणे अवघड. निर्देशांक तयार करताना त्यात किती वस्तूंचा समावेश करावायचा, कोणती वस्तू निवडायची हे ठरवणं अवघड होतं. व्यवहारात असंख्य वस्तूंचा वापर आपण करत असतो, परंतु सर्वच वस्तूंचा निर्देशांक तयार करणं अशक्य असतं. अशावेळी काही निवडक वस्तू निवडाव्या लागतात. ती वस्तूंची निवड करावी लागते, परंतु ही निवड करताना किती वस्तू विचारात घ्यायचे हे ठरवणे अवघड असते. वस्तूंची संख्या खूपच मोठी असेल तर माहिती जमा करण्यात अडचणी निर्माण होतात. त्यामुळे अशा अडचणी मोठी असल्यामुळे अधिक पैसा खर्च होतो, अधिक श्रम लागतो, अधिक वेळ वाया जातो. या उलट वस्तूंची संख्या जितकी कमी असेल तेवढं निष्कर्ष काढणं सोपं जातं. म्हणजेच निर्देशांक तयार करताना वस्तूची संख्या ठरवणे अवघड असते. पुढचा 6वा पॉईंट आहे वस्तूचा भार ठरवण्याची अडचण. वस्तूचा भार ठरवण्याची अडचण यामध्ये उपभोक्ता खरेदी करीत असलेल्या वस्तूंमध्ये अन्नधान्याला तो अधिक महत्त्व देतो. मिठाच्या किमती कमी असून आहारात ठराविक प्रमाणातच आपण मीठ वापरतो. मिठाला कमी भार देतो. समजा जर त्यांना अन्नधान्याला 5 भार दिला तर तो मिठाला 1 भार देतो. म्हणजेच त्या भाराच्या संख्येनं भागायचं असतं की वस्तूची किंमत गुणिले भार भागिले 100 करायचं असते. म्हणजेच मिठाला 4 भाग, समजा अन्नधान्याला 4 भाग दिला तर त्याची निर्देशांक 400 धरायचा. मिठाला 1 दिला म्हणजे त्याचा निर्देशांक भारान्वित निर्देशांक 100 धरायचा, असं ठरवलं जातं. 6वा पॉईंट होता वस्तूची भार ठरवण्याची अडचण. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात कमी जास्त स्वरूपाच्या महत्त्वाच्या वस्तू असतात. जर एखादा आजारी व्यक्ती असेल तर त्या आजारी व्यक्तीला औषध खूप महत्त्वाचं असतं. म्हणजेच औषधाला तो अधिक भार देईल. तर आजारी नसणाऱ्या व्यक्तीला, सशक्त व्यक्तीला औषध खूप गरजेचं नसतं, तो औषधाला कमी भार देईल. त्यावरून कोणत्या वस्तूचा भार ठरवण्याची एक अडचण निर्माण होते. माहिती मिळवण्यातील अडचणी. निर्देशांक तयार करत असताना कोणत्या प्रकारे माहिती गोळा करावायची, ती माहिती गोळा करत असताना जर ती माहिती जर विश्वासनीय असेल तरच निर्देशांक कसा होतो, तर विश्वासार्ह निर्देशांक निघू शकतो. या बाबतीत देशातील सर्व बाजारपेठेतून माहिती मिळवणे कठीण असते. म्हणून नमुना म्हणून काही बाजारपेठांची निवड करून वस्तूंच्या किमतीबद्दलची माहिती गोळा करावी लागते. हे बाजार विशिष्ट वस्तूंच्या खरेदी विक्रीसाठी प्रसिद्ध असले पाहिजेत. उदाहरणार्थ सांगलीची बाजारपेठ हळदीसाठी, कोल्हापूरची बाजारपेठ गुळासाठी, सोलापूरची ज्वारीसाठी, असे हे बाजारपेठ आहेत. ह्या बाजारपेठांची निवड करून वस्तूंच्या किमती ठरवल्या गेल्या पाहिजेत. याशिवाय माहिती गोळा करण्याची पद्धत ठरवणे कठीण असते. त्यामुळे वेगवेगळ्या शहरात वस्तूंच्या किमती भिन्न असतात. अशावेळी माहिती मिळवण्यात अडचणी निर्माण होतात. 8वा पॉईंट आहे की सरासरी काढण्याची अडचण. निर्देशांक तयार करताना आपण वस्तूंच्या किमतीची सरासरी काढतो. सरासरी काढण्याचे अनेक प्रकार आहेत. उदाहरणार्थ गणितीय पद्धती आहे, भूमिती पद्धती आहे, समूहमध्यक पद्धती आहे. इत्यादीमधील कोणती पद्धत वापरावायची ही अडचण निर्माण होते. प्रत्येक पद्धतीने काढलेली सरासरी ही वेगवेगळी येते, परंतु गणितीय पद्धतीने काढलेली सरासरी ही नेहमीच बरोबरच असते. त्यामुळं असं म्हणता येत नाही की गणितीय पद्धतीने काढलेले निर्देशांक हे बरोबरच असतात. काही वेळा तेही माहिती गोळा केल्यानंतर जर चूक झाली असेल तर ते चुकीचे निर्देशांक निघू शकतात. पुढचा पॉईंट आहे विशिष्ट हेतूसाठी वापर. निर्देशांक ज्या हेतूने तयार केला, एक विशिष्ट उद्दिष्ट डोळ्यासमोर किंवा विशिष्ट हेतू डोळ्यासमोर निर्देशांक तयार करावा लागतो. त्यावेळी निर्देशांक ज्या हेतूने तयार केला असेल त्याच हेतूने त्याचा वापर करावा लागतो. परंतु एका हेतूने तयार केलेला निर्देशांक दुसऱ्या हेतूसाठी किंवा दुसऱ्या उद्दिष्टासाठी वापरता येत नाही. एका हेतूने किंवा दुसऱ्या हेतूने केलेला निर्देशांक दुसऱ्या उद्दिष्टासाठी वापरता येत नाही. शिवाय 2 देशातील निर्देशांकाची तुलना करता येत नाही. का तर 2 देशात वस्तूंच्या वेगवेगळ्या किमती असतात आणि 2 देशातील व्यक्ती आपल्या आवडीनिवडीनुसार प्रत्येक वस्तूला वेगवेगळे भार देत असतात. आणि शेवटचं पॉईंट आहे गणितीय गुण. निर्देशांक तयार करण्यासाठी गणितातील न सुटणारे कोडे तयार होते. ते म्हणजे कसे असे स्पष्ट. उदाहरणार्थ समजा 1980 हे मूळ वर्ष निवडलं असेल तर 1980मध्येचा निर्देशांक 100 मानून 2021चा निर्देशांक काढल्यास तो 200 आला. याचा अर्थ असा होतो की 1980च्या तुलनेने 2021मध्ये वस्तूंच्या किमती दुप्पट झाल्या. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की गणितीय गुण असं आहे की गणितीय गुण माध्यमाद्वारे निर्देशांक काढणं अवघड जातं. हे गणितीय गुण म्हणजेच काय, निर्देशांक तयार करताना येणारी मोठी अडचण होईल. अशा प्रकारे आज आपण काय पाहिलं, निर्देशांक म्हणजे सूचकांक
निर्देशांक हे पैशाचं सापेक्ष मूल्य काढण्यासाठी निर्देशांक काढला जातो. पैशाचे सापेक्ष मूल्य काढत असताना जो निर्देशांक तयार केला जातो त्या निर्देशांकात मूळ वर्ष म्हणजे सर्व वस्तूंच्या किमती सर्वसाधारण असणारं वर्ष की ज्या वर्षात दुष्काळ, महापूर, भूकंप यासारखे संकट येता कामा नयेत असं मूळ वर्ष, त्या मूळ वर्षात असणाऱ्या वस्तूंच्या किमतीची तुलना चालू वर्षातील वस्तूंच्या किमतीशी केली जाते आणि त्यावरून निर्देशांक तयार केला जातो. असा निर्देशांक तयार करताना वेगवेगळ्या अडचणी येतात. एक मूळ वर्ष म्हणजे आधार वर्ष ठरवणं अवघड होतं. दुसरं की मूळ वर्ष आणि चालू वर्ष यातील अंतर काढणं, अंतर योग्य असता कामा नये, योग्य असावं लागतं. तिसरी अडचण येते की वस्तूंची निवड करण्याची अडचण येते. चौथी योग्य किमतीची निवड करण्यात अडचण, वस्तूंना संख्या ठरवणे, वस्तूंची भार ठरवण्याची अडचण, माहिती मिळवण्यातील अडचण, सरासरी काढण्याची अडचण, विशिष्ट हेतूसाठी वापर आणि गणितीय गुण अशा अडचणी निर्देशांक तयार करताना येतात. उद्याच्या तासाला आपण पुढचं पाहिजे आहे निर्देशांकाचे महत्त्व आणि उपयोग.